नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी दत्ता वाघमळे आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं दत्ताच क्रिएटिव्हिटी या यूट्यूबच्या चॅनलवर. आणि हे आपलं देसी जुगाड. ऑलरेडी हा जो पाईप आहे तो संच मला भेटला होता, पण मी एक ह्याची बाटली घेतली, काय म्हणतात ते, थम्सअपची, आणि त्याचं ते वरचं टोपण घेतलं, त्याला वरती 3 होल पाडले आणि क्रॉसमध्ये पाडले आणि वरती त्या पाईपच्या वरती जो आहे त्याला ते लावून त्याला आट्टे होते ते फिरवलं आणि त्याला एकदम व्यवस्थित तारेने बांधलेलं आहे. तर अशा प्रकारे आपले स्प्रिंकलर झालेलं आहे देशी जुगाडणी. आणि तिकडे पण एक बनवलेला आहे स्प्रिंकलर. हा जो पाईप आहे याला मी छोटे होल पाडलेले आहेत. हा पण खूप छान पद्धतीने प्रेशराईज करतो आहे. याचं पण मी तुम्हाला जुगाड दाखवणार आहे. तर हे कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. आणि याचं पण दाखवतो एकच मिनटात. आणि हे आहे आपलं दुसरं जुगाड. तर अशा प्रकारे हे जुगाड करून या संपूर्ण गार्डनला पाणी दिलेलं आहे. आपण छान अशी गुलाबाची फुलं आलेली आहेत. हा लाल रंगाचा आहे आणि हे सर्व व्हाईट गुलाब आहेत या ठिकाणी. सुंदर अशी याला आत्ता सकाळी आळे केले छोटे आणि खूप सुंदर असं हे गार्डन झालेलं आहे आमचं. आणि या ठिकाणी या झाडाला हे आलेलं सुंदरचं गुलाबाचं फूल. तर नक्कीच तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा कसं वाटलं तुम्हाला देसी जुगाड.